एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यात 2 चमचे तांदळाचं पीठ घालूया, 2 मोठे चमचे, यानी भजी कुरकुरीत होते। चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घातलेली आहे, थोडीशी लाल मिरची पावडर, मिक्स करून घेऊया सगळं। थोडं पाणी घालून घेऊया यात आता, आणि हे एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे। यात काहीच लम्स ठेवायचे नाही आहेत। तांदळाचं पीठ घातल्या कारणाने हे कुरकुरीत होणार आहेत भजी आपले। हे जे गुठळी दिसत आहेत ते आपले पूर्ण काढायचे आहेत आणि एकदम स्मूथ बॅटर करायचं आहे याचं। पाणी घालूया, आपलं भजीचं बॅटर रेडी आहे। जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही ठेवलेलं आहे। आता भजी करायला घेऊया। 2 शिमला मिरची घेतलेले आहेत, असे उभे कापून घेतलेले आहेत जाडसर, जास्त छोटे नाही जास्त मोठे नाही ठेवलेले आहेत आपण। यात मीठ घालूया, पाव चमचा हळद, थोडीशी मिरची पूड, मिक्स करून घेऊया आता। हे आता रेडी आहे। आपल्याला बॅटरमध्ये आता हे शिमला मिरची घालून घ्यायची आहे। हे बेसनमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत आणि हे हळूहळू तेलात सोडायचे आहे। तेल तापलेलं आहे, त्यात आता शिमला मिरची घालूया। गॅस मीडियमवर ठेवलेला आहे, स्लोवर ठेवायचं नाही आहे। मीडियम ते फुल गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे। मधून मधून असं हलवत राहायचं आपल्याला, जेणेकरून ही सगळ्या साईडनी व्यवस्थित फ्राय होईल। थोडी परतूया आता। छान लालसर करून घ्यायची आहेत भजी आपल्याला। भजी व्यवस्थित झालेली आहे, लालसर झालेत थोडे, आणि आता आपली शिमला मिरचीची भजी रेडी आहे। काढून घेऊया। मी आता बाकीचे पण तळून घेते। आपली यम्मी शिमला मिरचीची भजी रेडी आहे। झटपट होते ही भजी आणि चवीला सुद्धा खूप छान लागते। हे बघा,
ही आपण टोमॅटो केचप बरोबर किंवा पुदिन्याच्या चटणी बरोबर पण खाऊ शकता. तर तुम्हीही अशा प्रकारे ही भजी करून बघा आणि मला कळवा ही कशी होते ते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.